नहर मी वेदिका मांगेरा सिंधू प्रभात मध्ये आपले सर्वांचे स्वागत करते। सिंधू प्रभात सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशी निमित्ताने हार्दिक शुभेच्छा। कोरोनाची सावट सर्वत्र असते तरीही विठुरायाच्या दर्शनाची ओढ सर्व वारकऱ्यांना लागलेली असते। विठुरायाचा नामाचा गजर आज पंढरीत होतो। विठुरायाच्या जयघोषाने आज संपूर्ण पंढरी गुंजवली आहे। अशातच विरारमधील विद्याविहार इंग्लिश हायस्कूलने एकादशी निमित्ताने लेझिमच्या तालावर सुतवरायांची पालखी काढण्यात आली। यावेळी उपस्थितांना तुळशी वृंदावर वाटप करून पर्यावरणाचा संदेश दिला। याचाच आढावा घेतल्यात आमच्या प्रतिनिधी तन्वी वरणकर यांनी। आषाढचा महिना लागला की एकच ओढ लागते, ती विठुरायाच्या दर्शनाची। त्याच निमित्ताने आज आपण आलो आहे विद्याविहारच्या शाळेमध्ये। चला आपण त्या मुलांना भेटू। काय बोलते तुम्ही, कसा साजरी केला आजचा सण? आज खूप छान वाटलं। ऑनलाईन जे रोजचे लेक्चर्स असतात ते रोज रोज बघून असं एक मनात असं काहीतरी ऑफलाईन घडावं, शाळेत जाऊन सगळ्या सरांची सगळ्या फ्रेंडशी भेटावं। आणि त्यानंतर आता इथे आम्ही आलो आणि आज आम्हाला सांगितलं गेलं की आज आषाढी हे एकादशी आहे, तर तुम्ही आज काहीतरी परफॉर्म करू शकता का किंवा असं काही। तर आज आम्हाला छान वाटतं इथे येऊन सगळ्या सरांशी सगळ्या फ्रेंड्सशी भेटता आलं आम्हाला आणि खूप छान वाटतं। तू काय सांगशील, तुला काय वाटलं एवढ्या टाईमानंतर तुम्ही परत शाळेत आलात आणि एवढा चांगला सण साजरा केला, काय बोल? खूप बरं वाटलं शाळेत किती दिवसानंतर। खूप छान वाटलं शाळेमध्ये येऊन, खूप वर्षांनी सरांशी भेटलो, टीचरांशी भेटलो, मॅडमशी सुद्धा भेटलो। शिक्षकांना विचारूया हा सण साजरा करून कसे वाटले? खूपच आनंद होत आहे, कारण खूप दिवसानंतर आम्ही वर्षानंतर आम्ही ऑफलाईन आलेलो आहोत आणि हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे। आपले सांस्कृतिक कार्यक्रम मुलांनाही कळायला हवेत आणि त्या जाणीवेतूनच आपण हा सण आजचा साजरा केलेला आहे। आणि सुंदर असं वाटलं की आम्ही आज पंढरपुरातच आहोत, कारण इथे संतांची पालखी निघाली, त्यानंतर विठूचा गजरसुद्धा झाला। एक प्रकारे आम्ही पंढरपुरात असल्याचं आज आम्हाला भान झालं। खूप सुंदरपणे हा आजचा कार्यक्रम पार पडला। धन्यवाद। आधी 2 वर्षांनी आज आम्ही भेटलो सर्व एकत्र, आषाढी एकादशीच्या निमित्तानं आम्ही भेटलो। भारत हा आपल्या शेवटी संस्कृतीच्या नावाने ओळखला जातो, कारण खूप संस्कृती आपल्या भारतामध्ये, त्याचीच आपल्या संस्कृतीमुळे आपला भारत अख्ख्या वर्ल्डभर ओळखला जातो। तर आज सर्वजण भेटले, शिक्षक भेटले, मॅडम भेटली, मुलं भेटली, त्याच्या निमित्ताने आज आम्ही एकत्र सगळं आलो आणि खूप बरं वाटलं। 2 वर्ष झाले आपण कोरोनाच्या महासंकटामध्ये अडकलेलो आणि त्यामध्ये 2 वर्ष मुलं आणि पालक सर्व बंदिस्त होते आणि त्यांच्यामध्ये स्फूर्ती निर्माण व्हावी, आनंद निर्माण व्हावी, त्यांच्या चैतन्य निर्माण व्हावं आणि ह्या दिवशीने आणि आपली संस्कृती टिकून राहावी यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे। गेली अनेक वर्ष आम्ही शाळेत त्या दिंडी नव्हतो, पण गेल्या वर्षी कोरोनाच्यामुळे आम्ही तो काढू शकलो नाही, पण निदान आता थोडासा कोरोना कमी झाला आहे, पण शासनाच्या नियमाचं पालन करून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केले आहे की मुलांना ती संस्कृती टिकावी, त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण व्हावा आणि आनंद। एकादशीच्या सर्वप्रथम मी सर्व तुमच्या चॅनलच्या व्ह्यूअर्सना शुभेच्छा देतो की संस्कृती आपले सणवार हे आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या शाळेत असणाऱ्या पाल्याला समजावे म्हणून मॅडम इकडे आपल्या परब मॅडम दरवेळी पुढाकार घेत असतात, विद्याविहार शाळेमध्ये दरवेळी आम्हाला त्या बोलवत असतात आणि त्यांच्या प्रेमाखातर आणि या आपल्या सणवारांच्या वरती असलेल्या श्रद्धेखातर आम्ही दरवेळी इथे येतो आणि त्यांचा हा जो आदर सत्कार आहे तो अनुभवत असतो। माझी सर्वांना विनंती आहे, करोना गेलेला नाही आहे, करोनाच्या नियमाचं आपण पालन करावं, शासनाने दिलेल्या सर्व नियमांचं पालन करावं आणि जेणेकरून होणारा जो काही प्रादुर्भाव करोनाचा आहे त्याच्यावरती आपण अटकावं। धन्यवाद। आपण जसं बघितलं आजचा हा कार्यक्रम, तसेच अनेक कार्यक्रम विद्याविहार या शाळेने पार पाडले आहे, तसेच आपली संस्कृती जी आपली संस्कृती आहे ती सर्वांना कळेल असं या मॅडमनी असं या पोरांनी आणि शिक्षकांनी खूप चांगल्या प्रकारे सगळे काम केले आहेत। सगळे तन्वी वरणकर, सिंधू प्रभात, विरार।